हाय फ्रेंड्स, मी किरण. स्वादविट्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मँगो मावा बर्फी बनवणार आहोत. ही खूप सुंदर आणि अगदी सोपी अशी रेसिपी आहे. अगदी कुठलाही कलर न वापरता एवढी सुंदर होममेड बर्फी तयार करता येते, ती फक्त 10 ते 15 मिनटात. चला तर मग रेसिपीकडे वळूया. मी इथे एक आंब्याचा साल काढून त्याचे तुकडे मिक्सरमधून दळून प्युरी तयार करून घेतली आणि ही प्युरी कमीत कमी 3 ते 4 मिनटं गॅसच्या मीडियम फ्लेमवर एका पॅनमध्ये टाकून व्यवस्थित गरम करून घेते. ती अगदी घट्ट अशी झाली पाहिजे. तुम्ही बघू शकतात सुरुवातीची प्युरी आणि आत्ताचा तिचा टेक्स्चर अगदी घट्ट आणि गडद असं झालं आहे. रंगही चेंज झाला आहे. याप्रमाणे सारखं चाळत राहून ही प्युरी आपल्याला तयार करायची. मी गॅसची फ्लेम ऑफ केली. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला हा मँगो पल्प तयार करून घ्यायचा आहे. आता मी तेच कढई पुन्हा स्वच्छ धुवून गॅसवरती ठेवली आहे. त्यात 1 चमचा तूप टाकून घेते. त्यानंतर तूप मेल्ट झाल्यावर पाव कप दूध टाकते. तुम्हाला जर बर्फी जाड आणि घट्ट अशी हवी असेल तर दुधाचं प्रमाण थोडं कमी करून टाका. त्यानंतर मी 1 कप मिल्क पावडर घेतली. ती चाळूनच घेते, जेणेकरून आपल्या बर्फीत लम्स होणार नाहीत आणि सगळं मिश्रण एकसारखं होईल. मिल्क पावडर चाळून घ्यायची, जेणेकरून त्याच्यातले गाठी मोकळ्या होऊन जातील किंवा निघून तरी जातील आणि आपल्या मिश्रणात गाठी होणार नाही. ते सगळं छान असं चाळून घ्यायचं आहे. साधारणतः 40 ते 50 सेकंद चाळून झाल्यानंतर मी पुन्हा 3 ते 3.5 चमचे, रेग्युलर वापरातला नॉर्मल चमचा आहे 3.5 चमचे पिठी साखर घेतली. ती देखील चाळून घेतली, जेणेकरून पिठी साखरेतले जाड दाणे लवकर मेल्ट व्हायला त्रास देतील म्हणून, किंवा बर्फी खाताना तोंडात येणार नाहीत आणि आपलं बर्फीचं सगळं मिश्रण एकसारखं होईल. आता कमीत कमी 2 मिनटं छान मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत मिश्रण कढईपासून मोकळं होत नाही तोपर्यंत छान चाळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे चाळल्याने त्याच्यात एकही लम्स राहणार नाही आणि सगळं मिश्रण व्यवस्थित शिजून सॉफ्ट होऊन जाईल. या पद्धतीने सतत चाळत राहायचं आहे, जेणेकरून एखादी गाठ असली तरी तीही सहज मिक्स होऊन जाईल. तुम्ही बघू शकतात मिश्रण कढईला आता सुटून यायला लागले. त्यावेळेस आपण तयार केलेला हा मँगो पल्प टाकून घ्यायचा आहे. कुठलाही कलर न वापरता अगदी डार्क कलरमध्ये आणि खूपच सुंदर अशी बर्फी तयार होते. आता सतत चाळत राहायचं आहे. चाळण्याची प्रोसेस थोडी फास्ट करायची आणि आपण तयार केलेला मावा आणि मँगो पल्प एकसारखा सगळ्या मिश्रणात एकत्रित करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात आपला मावा आणि पल्प दोघंही एकत्रित होऊन गेलेत. आता मी हे कमीत कमी 2 मिनटं गॅसच्या लो फ्लेमवर व्यवस्थित शिजवून घेणार आहे, जेणेकरून मँगो पल्पमध्ये जो थोडासा ओलसरपणा असेल तोही चालला जाईल आणि आपलं मिश्रण थोडं आणखी घट्ट होईल. तुम्ही बघू शकतात कुठलाही कलर किंवा इसेन्स न वापरता मँगो बर्फीला इतका छान गर्द कलर आला आहे. त्यानंतर
थोड्याशा तुपाचा वापर केल्यामुळे आपल्या बर्फीला छान अशी शायनिंग देखील येईल आणि मार्केटपेक्षाही सुंदर अशी बर्फी तयार होईल. या सगळ्या प्रोसेसला फक्त 10 ते 15 मिनटं लागतात. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला टिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मी तयार केलेल्या रेसिपी घरी ट्राय नक्की करा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. तुम्ही बघू शकतात आपला मँगो मावा दोघंही छान एकत्रित होऊन घट्टही व्हायला लागली. आता मी गॅसची फ्लेम ऑफ करून घेते आणि हे मिश्रण 5 मिनटं कढईतच चाळत राहील, जेणेकरून थंड होईल. कढईतच चाळत राहिल्यानंतर मिश्रण थंड झाले ते मी या फॉईल पेपरवर काढून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या छोट्या प्लेटला तुपाने ग्रीस करून त्यात देखील ही बर्फी तयार सेट करू शकतात. मला हिला अगदी काजू कतलीसारखा आकारात तयार करायची होती, म्हणून मी ह्या फॉईल पेपरवर काढून घेतली. बघू शकतात अगदी सुंदर अशी बर्फी तयार होते. मी याला त्या कागदाच्या साहाय्याने थोडा स्क्वेअर शेप देऊन घ्यायचा प्रयत्न करते. मी या स्पॅट्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित स्प्रेड करून घेते. मला ही थोडी बारीक साईजमध्ये हवी आहे. काजू कतलीची साईज असते त्याप्रमाणे. तुम्हाला जर बर्फीच्या साईजमध्ये हवी असेल तर तुम्ही एखाद्या प्लेटला खोल डिशला तूप लावून त्यात सेट करू शकतात. एखाद तास ती बर्फी तशीच जर सेट होऊ दिली तर छान अशी सेट होते आणि आपल्याला हवा तो आकार देऊन घेता येतो. मी आता एक प्लॅस्टिक कव्हर टाकून लाटून घेणार आहे. अगदी सहज लाटली जाते ही बर्फी. आता याच्यावर थोडासा ड्राय कोकोनट टाकून घेते. हे बिलकुल ऑप्शनल आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने बर्फीला गार्निश करू शकतात आणि नाही केलं तरीही ती बर्फी खायला तेवढीच सुंदर लागेल. चवीत कुठलाही बदल होणार नाही. आता थोडेसे बदामाचे काप घेतलेत. याऐवजी तुम्ही पिस्त्याचे किंवा काजू तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटही टाकू शकतात. आणि पुन्हा पेपर ठेवून थोडंसं लाटून घेणार आहे, जेणेकरून आपण टाकलेले ड्रायफ्रूट्स बर्फीत छान ॲडजस्ट होऊन जातील. ते वरच्यावरती राहणार नाहीत. आता मी ही बर्फी एक अर्धा तास अशी सोडून दिली आणि त्यानंतर फिरकीच्या साहाय्याने तुकडे करून घेत आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आणि आवडेल त्या आकारात बर्फीचे तुकडे करू शकतात. मी काजू कतलीच्या आकाराचे बर्फीचे तुकडे करून घेणार आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात आपली सुंदर अशी बर्फी तयार झाली. ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि घरच्या घरी होममेड बर्फीचा आनंद घ्यायला विसरू नका. तुम्ही बघू शकतात कुठल्याही कलरचा वापर न करता एवढी सुंदर आणि गडद अशा रंगाची बर्फी तयार झाली. आणि अगदी कमीत कमी सामानात ही बर्फी तयार झाली.
तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय.